नमस्कार. आज मी तुम्हाला मुगाची भाजी करून दाखवणार आहे. अख्ख्या मुगाची. इथे मी गॅस पेटवून कढई तापवून घेतली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. आपलं तेल गरम झालंय. आता आपण जिरं मोहरी टाकून देऊया. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, जिरं मोहरी तडतडली की एक बारीक चिरून घेतलेला कांदा तो टाकून देऊ. कांदा आपण तेलावरती थोडा परतवून घेऊया. गॅस मीडियम ठेवले. कांदा परतवून झाला की आपला एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो टाकून घेऊ. टोमॅटो कांदा थोडा तेलावरती परतवून घेऊया. कांदा टोमॅटो तेलावरती मऊ झालाय. आपण आपले मसाले टाकून घेऊया. इथे मी घरगुती आपला लाल मसाला 2 चमचे टाकून घेते. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, मसाले मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. आता इथे आपले भिजवलेले मूग आहेत. 7 तासासाठी भिजवून घेतलेत मी. त्याच्यामध्ये टाकून देऊ. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेत आपले. गॅस फास्ट करूया. याच्यामध्ये 2 ग्लास ओतून पाण्याचे 2 ग्लास ओतून याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतले. आता झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटासाठी शिजू देऊ. भाजीला 10 मिनिटं झाले. थोडं झाकण काढून मी हलवून घेते. आपलं मीठ टाकायचं राहून गेलं ते टाकायचं. एक चमचा आणि वरती पाव चमचा एक आणि थोडंसं वरती मीठ टाकून घेतलं. मिक्स करूया आणि परत झाकण ठेवून अजून 10 मिनिटं झाकण लावून परत शिजू देऊ. आता आपले 20 मिनिटं झाले. झाकण काढून पाहूया. भाजी आपली तयार झाली. गॅस बंद करा.